वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षा देवी च पार्वती। हरे रामकृष्ण हरे जय जय राम राजा राम रामकृष्ण हरे जय जय राम सीता राम। रामकृष्ण हरे जय जय राम सीता राम। नवनीत प्रिय नवनीत नवल विनोद बिहारी सीता राम। नवल विनोद बिहारी राजा राम। रामकृष्ण हरे जय जय राम सीता राम। रामकृष्ण हरे जय जय राम राजा राम। शरणागत दीन चरणी शरणागत दीन शरणागत दीन चरणी करुणा दृष्टि निहारी सीता राम। करुणा दृष्टि निहारी राजा राम। रामकृष्ण हरे जय जय राम
Asuni
संत सज्जन श्रोते भाविक, वर्ष पद्धतीप्रमाणे भगवती मातेच्या चरणी सेवा करण्यासाठी पुन्हा तिच्या दारी उभा आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि आशीर्वादाने पूर्वपद्यासाठी संत ज्ञानोबारायांचा अभंग घेतलेला आहे. देवाची दारी उभा क्षण तेणी मुक्तीचारी साधी. मी जसे सुरुवात केली आहे इथून याच अभंगावर आपले नवरात्रोत्सव म्हणजे 10 रात्रोत्सव, दशरात्रोत्सव यंदा 10 हे चालणार आहे. देवाच्या द्वारे उभं राहिलं पाहिजे असं ज्ञानदेव म्हणतात. सगळ्या संतांनी तेच सांगितलं. महापुरुषांनी, साधू संतांनी तेच सांगितलं, सत्पुरुषांनी तेच सांगितलं. कारण देवाच्या दारी उभं राहिलं तरच आमचं कल्याण आहे. ज्या परमेश्वराने सगळं निर्माण केलं, ज्या भगवतीने सर्वांना कृपाशीर्वाद दिला, तिच्या दारी नको करायला क्षणभर तरी? नाही तर माझं जीवन व्यर्थ आहे. म्हणून संत तुकोबाराय सुद्धा सांगून गेले, जाऊ देवाची आवा, देव देईल विसावा, देईल विसावा, देव देईल विसावा. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, निवारील भूक, देव निवारील भूक. जाऊ देवाची गावा. सगळ्या संतांनी सांगितलं देव सोडून मी नाही, कारण माझी निर्मिती ही देवाची आहे. त्यामुळे मातेला सोडून बाळ कसं जगू शकेल? तशाच पद्धतीने एक क्षणभर तरी देवाच्या दारी राहा. कीर्तन बाकी चालू होणार आहे पूर्वपद्यावर, बाकीचं नंतर बघत राहू आपण थोडं थोडं. पण ज्ञानदेवाने जे 2 शब्द सुरुवातीला म्हटले, देवाची द्वारी, देवाची द्वारी, या 2 शब्दावर आज चर्चा करू आणि आख्यान थोडक्यात घेऊन आपण सांगता करू. आणखी थोडक्यात वास्तविक संतांनी खूप सोसलं आहे समाजाकडून. त्यावेळी सुद्धा ज्ञानदेवाने काही कमी अपमान सोसला का? परंतु कधी कुणाबद्दल तक्रार नाही केली, अपप्रचार, अपशब्द नाही काढला. त्याने फक्त आपलं सगळं देवाच्या चरणी, विठ्ठलाच्या चरणी समर्पित केलं होतं. देव आणि देवाचं दार कोणी बघितलं आहे? देव स्वामी विवेकानंदांनी त्यांनी असं विचारलं सगळ्यांना, कीर्तनकार, प्रवचनकार, संत, साधू, तुम्ही देव पाहिला आहे का? नाही, मग देवाबद्दल बोलू नका. आणि त्याने मला विचारलं की तुमच्यातला स्वामी विवेकानंद येऊन उभा राहिला, तुम्ही देव पाहिला आहे का? मी काय सांगणार, बघितला आहे का? रामकृष्ण परमहंसांनी त्यांच्या गुरूंनी सांगितलं, हो मी बघितला आहे आणि तुलाही दाखवू शकतो कोणत्याही क्षणी, तुझी ताकद असेल तर. भक्ताची सुद्धा ताकद असावी लागते देवाचं दर्शन घेण्यासाठी, देवाचं रूप बघण्यासाठी. मलाही विचारलं तर मलाही प्रचिती अनुभव आहे. हो मी देव पाहिला आहे, मी देव अनुभवलेला आहे, मी पदोपदी देवाला अनुभवत आहे, त्याची
देतो, मात्र तुमच्यासाठी दाखवण्यासाठी ताकद माझ्यात आहे की नाही ते मला मात्र शंका आहे. ते रामकृष्णाने केले, मी तुलाही दाखवू शकतो, पण ते मात्र म्हणण्याचं धाडस मी करत नाही सध्या. पण मी अनुभव घेतलेला आहे, मला देव भेटलेला आहे, मी देवाशी बोललेलो आहे, मला देव दिसला आहे, म्हणूनच मी आहे. त्यामुळे देव कोणासाठी? माणसासाठी. देव कोण, कुठे असतो, त्याचं घर काय, त्याचं दार कुठे आहे? वास्तविक देवाच्या अनेक संकल्पना आहे. प्रत्येक माणसाची देवाबद्दल संकल्पना वेगवेगळी. माझं सांगितलं तर माझी सेवा आहे, माझा देव आहे, ती भगवती आहे माझ्या सेवेत. कोणी म्हणणार माझी प्रतिभा, नाट्य कला, नाटकात काम करतं, माझा देव आहे. कोणी म्हणणार ऑफिसात मी काम करतो, माझं काम तेच देव आहे. कोण म्हणणार शेतात काम करतो, माझं शेतातलं काम तोच देव आहे. कांदा, मुळा, भाजी, अमुची मिठाई, सावतामाळी म्हणून गेले. प्रत्येकाची कल्पना, संकल्पना देवाबद्दल वेगळी आहे, ती बरोबरही आहे, चुकीचं काहीच नाही. ज्याने ज्या पद्धतीने देव पाहिला त्या पद्धतीने देव त्याला भेटला. अंतरात मात्र भक्ती आणि निष्ठा, विश्वास पाहिजे. आता काही जण सांगतात देव नाकातून येतो आणि नाकातून जातो, तो माझा देव. श्वास, प्राण, वायू तो आहे म्हणून मी आहे. तो जर थांबला एक क्षणभर, मी गेलो आडवा, उभ्याचा आडवा. म्हणून योगी पुरुष, योग क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करणारे मान्यवर सांगतात, ध्यान धरताना नासिकाग्र चित्त लावा, दृष्टी नासिकाग्र लावा, कारण तिथून तो येतो. धरिता सोम, सोडिता हम, सोहम. तो येतो जातो, त्याला बघा, ती त्याची वाट आहे. देह देवाचे मंदिर म्हटलंय सगळं तुकोबारायाने संतांनी. देवाचं मंदिर हे मंदिर, देह, त्याला 9 दार आहेत या मंदिराला. तर त्याने म्हटलं या दारातून येतो आणि जातो, त्याचंही बरोबर आहे, असू शकता आहे. पण रामदास स्वामी काय म्हणतात ते ऐकूया. त्याने म्हटले सगळे देव आहे, कोटी कोटी देव आहे, मान्य आहे, सगळं आहे. परंतु संत तुकोबाराय असं सांगून गेले, आंधळे हे जन विसरले खऱ्या देवा. खरा देव पाहायला मात्र चूक करतात. ही मूर्ती आहे भगवतीची, देवी आहे, देव आहे माझा तो. दगडात सुद्धा देव पाहिला, झाडात सुद्धा देव पाहिला, चराचरामध्ये देव पाहिला. आणि तेच सांगतात रामदास स्वामी, निराकार देव पहा, जो दिसत नाही त्या देवाला शोधा. त्याने काय म्हटलं, चारी खाणी चारी वाणी खरा देव. चारी खाणी चारी वाणी 84 लक्ष जीवयोनी, जेणे निर्मिले लोक तिन्ही, तो देव जाणावा. चारी खाणी चारी वाणी 84 लक्ष योनी, जीव जंतू सगळे प्राणी 84 लक्ष, त्यांचे 4 कॅटेगरी, 4 भाग केले, 4 प्रकार केले. पहिलं अंडज, अंड्यातून ज्याचा जन्म होतो ते. स्वेदज, घामापासून काही प्राणी तयार होतात, घामापासून, घामातून, ते स्वेदज. दुसरं उद्भिज, जमिनीतून वनस्पती, हे झाडं वेली जमिनीतून येतात, त्यांना उद्भिज असं म्हटलं. तो सगळा प्रकार त्याच्यात येतो. आणि माणसाचा प्रकार आणि काही चतुष्पाद प्राण्यांचा प्रकार त्याला म्हटलं आहे जारद. आईच्या उदरातून, त्या वारी माध्यमातून, वारीतून येतो प्राणी हा. आईची वार असते, नाळ तोडली जाते, मग तसा जन्म होणारे हे जारद. असे 4 कॅटेगरी, 4 खाणी असं म्हटलं काय. 4 वाणी काय आहे, आम्ही उच्चार करतो, बोलतो वाणी, त्याची जागा आहे 4 कडे. परा म्हणजे बेंबीच्या खाली, पश्चंती म्हणजे बेंबीच्या वर, मध्यमा म्हणजे कंठात, आणि वैखरी म्हणजे ते ओठामागे, तोंडामागे बाहेर येते वाणी. आपले आवाज, उच्चार, बोलणं, त्याला वैखरी असं म्हणतात. रामदास स्वामी महाराज राष्ट्रसंत विचारतायत, अरे हे कोणी निर्माण केलं? आम्ही केलं का? त्या देवाने निर्माण केलं. एवढंच नाही, ते म्हणतात ज्याने निर्मिती 3ही लोकांची केली, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ, त्या खऱ्या देवाला शोधा, तो खरा देव जाणा, असं त्याने सांगितलं. आणि हे सत्य आहे. कारण हे विश्व ब्रह्मांड सगळं निर्माण करणारा जर तो देव आहे, अल्टिमेट पॉवर,
त्या देवाला पहा, त्याचं दर्शन घ्या, ते सत्य आहे. आणि रामदास स्वामी हेही म्हणतात की सत्य करायचे कारणे, सत्य करावयाचे कारणे, बोलली नाना निरूपणे. हे सत्य, देवाचं सत्य हे सांगण्यासाठी महापुरुषांनी तऱ्हेतऱ्हेच्या पद्धतीने लोकांना प्रबोधन केलं, निरूपण सांगितली, भाषणं केली, प्रवचन दिली, कीर्तन, भजन, गायन, संगीत, अभंग सगळे या देवाची स्तुती आणि देवाचं सत्य सांगण्यासाठी करतात. पण रामदास स्वामी पुढे म्हणतात, पण उठेना धोरण असत्याचे. हे सगळं केलं तरी असत्य अजून घट्ट आहे, ते काही हालत नाही. सत्य मागे पडतं पण असत्य पुढे येतं. आज सुद्धा जगात आपल्याला बघतो आपण, ना रे आता सत्यान चालवून जाय ना, आता असत्यानच चालवून जाय. हे जग बरे ते सत्यान चालवायचे, धर्मान चालवून जायणार, आता अधर्मानच चालपाक आहे, तरच माझ्या कल्याण जातले. आता भ्रष्टाचार करपाचो, प्राय घेवपाचे, लोकांपासून पैसे घेवपाचे, लोकांना फुडवपाचे, हे सगळं झालं तर तू जगलास. आता धुतलेल्या तांदळासारखा वागून सत्पुरुष कसा तुझं जमणार नाही, होणार नाही, असं वातावरण सगळीकडे तेच वातावरण आहे. त्यामुळे चांगला वागणारा सुद्धा माणूस वाकडी वाढ घेऊन चालायला लागतो. यांचं सगळ्यांचं बरोबर आहे, कारण मेजॉरिटी विन्स. जास्तीत जास्त लोक काय सांगतात ते त्याला खरं वाटतं. त्यामुळे सत्याचा मार्ग सोडून तो असत्याच्याच मार्गात जातो, नको असलेलं करतो. दुर्भाग्य आमचं. रामदास स्वामी तेच म्हणतात, परी उठेना धोरण असत्याचे. एवढं सगळं करून फुकट असं वाटतं. म्हणून त्याने म्हटलं, त्या देवाकडे, त्याच्या चरणाकडे लक्ष ठेवा आणि बघा चमत्कार. तुम्ही तुमचा मार्ग सुटणार नाही, तुमची वाट चुकणार नाही, तुमचे विचार बदलणार नाही. काही हो, उलथापालथी किती हो, किती जग या बाजूने जावो, असत्याच्या मार्गाने जावो, सत्याला धरून राहा, त्या भगवतीच्या चरणाला धरून राहा, त्या प्रभू रामचंद्राच्या, भगवान श्रीकृष्णाच्या चरणाला घेऊन. म्हणजे विश्व निर्मिती करणारा हा भगवंत आहे, जो विसर नाही. त्याच्या चरणाला घट्ट धरून राहा, तर तुम्ही टिकाल. जग कुठेही जाऊ, त्याची चिंता बनवा. आपला विश्वास आपल्यावर असला पाहिजे आणि त्या निष्ठेने आपण त्या भगवतीच्या चरणाशी घट्ट बसलो. त्या निराकार, ज्याला रंग नाही, आकार नाही, काही नाही, त्या भगवंताची पूजा केली. ती अर्थातच त्या मूर्तीच्या स्वरूपात आपण पूजा करतो, पाषाणाच्या रूपात पूजा करतो. त्या भगवंताची प्रार्थना आपण केली तर मी असे तिकडून हार मानले तर तो देव धावत आलाच पाहिजे. कुणाच्याही रूपात देव, तो 4 हात विष्णू कृष्ण वगैरे सुद्धा नाही. तो एखाद्या भाऊच्या रूपात येऊ शकतो, तो मातेच्या रूपात येऊ शकतो, तो बालकाच्या रूपात येऊ शकतो, तो पशु पक्ष्याच्या रूपात येऊ शकतो. कोणाच्याही त्याला ओळखण्याची दृष्टी मला पाहिजे, हा माझा भगवंत आहे. कुठेही उभा राहा आणि तो हाक मार. देवाचं दार तिथे आहे, ते शोधत बसण्याची गरज नाही. देव कुठे आहे, देवाचं घर कुठे आहे, त्याचा दार कुठे आहे, मंदिरात आहे की आपल्या घरात आहे, तीर्थस्थानी आहे की आणि कुठे आहे, काशी आहे की काय नाही. जिथे तू असशील तिकडून हाक मार. झाडाखालून, शेतातून, डोंगरातून, नदीकडून, तुझ्या काम धंद्याबद्दल, त्या ऑफिसमधून उठून तळमळीने आणि कळकळीने त्या भगवतीची आळवणी केली आणि प्रार्थना केली आणि धावा केला तर ती धावल्याशिवाय राहणार नाही. संत हेच सांगतात की क्षणभर तरी उभा राहा रे आणि तिच्याकडे बघ. आता क्षण एवढ्यासाठी म्हणतो की क्षण म्हणजे एवढं आयुष्य दिसांचं 1-2 मिनिटं उभा राहिलं का झालं का. तर क्षणाचाही आपण अर्थ करूया. जीवनभर तिला विसरायचं नाही, आयुष्यभर त्या देवाला नाही विसरायचं. त्याची कृपा आहे म्हणून मी आहे, चालविता बोलविता तो धनी आहे म्हणून मी आहे. ही भावना ठेवून सर्व भक्तांनी आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवून आपलं जीवन पुढे नेण्याचं आपण कार्य केलं पाहिजे. म्हणून तर ते पूर्वपद्यामध्ये सांगतायत, उभा क्षणभरी देवाची द्वारे, उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साथी गेल्या, तेने मुक्तिचारी साथी गेल्या देवाची द्वारे.
काही क्षण देवाचं नामस्मरण करूया, भजन करूया सगळ्यांनी मोठ्या आवाजात. नाही काय गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। भगवान श्री गोपाल कृष्ण की जय। कल्पांताच्या पूर्वी एक तो, कल्पांताच्या पूर्वी एक तो, कल्पांताच्या पूर्वी एक तो, तप करी राजा सत्यव्रत तो, कल्पांताच्या पूर्वी एक तो, तप करी राजा सत्यव्रत तो, देवात्मा तो उदार हृदयी, देवात्मा तो उदार हृदयी, नित्यने विदोरहित सर्ग, अर्घदान ते नित्य रवीति, देवात्मा तो उदार हृदयी, पंच पंच त्या काले, पंच पंच त्या काले, ओंजळ भरली तरी जलाने, ओंजळ भरली तरी जलाने, ओंजळ भरली तरी जलाने। भगवंत धावून येतो म्हणून तर त्याने परित्राणाय साधूनां विनाशाय प्रतिष्ठिता धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे, धर्माच्या रक्षणासाठी, साधू सज्जन संतांच्या रक्षणासाठी, धर्माच्या प्रतिस्थापनेसाठी आणि दुर्जनाचा नाश करण्यासाठी मी युगे युगे अवतार घेतो, संभवामि युगे। 10 दिवस चालणार आहे, दशावतारच लावूया, थोडक्यात कथानक करू। आज शैलपुत्रीचा दिवस आहे, भगवतीचा प्रथम रात्र, आणि आज मत्स्यावतार आहे। एक राजा कल्पांताच्या पूर्वी तप करीत असे, सत्यव्रत नावाचा, ज्याला नंतर ऋषी मनु हे नाव पडले। कल्पांत म्हणजे एका युगाचा शेवट होतो। आता कलियुग चालला आहे, कितीतरी लाखांनी वर्ष पुढे आहे। कृतयुग, सत्ययुग, द्वापार युग, कलियुग, ही 4 युगाचा हा कलियुग संपणार आहे। कधीतरी सगळं नष्ट होणार आहे, महाप्रलय होणार आहे। कसं जाणार आहे माहित नाही, पण जाणार आहे आणि नवीन पुन्हा येणार आहे। संपणं आणि नवीन येणं त्याला कल्पांत असं म्हणतात। ते युगाचं शेवट असतं। त्या युगापूर्वी, त्या कल्पांतापूर्वी एक राजा तो सत्यव्रत नावाचा तपश्चर्या करायचा। दररोज त्याचा नियम, नित्य नियम, पहाटे पंच पंच त्या उष काले 4 वाजता, 7 वाजता, 8 वाजता, 6 वाजता नाही, त्यांचं जीवनच तसं ऋषी मुनींचं। समुद्रावर जायचं किंवा नदी असेल तर नदीवर जायचं, सगळं आपलं अन्नक उरकून सूर्याला, उगवत्या सूर्याला अर्घ्यदान करायचं। नदीतलं पाणी किंवा समुद्रातलं पाणी उचलून ते अर्घ्यदान द्यायचं। उगवत्या सूर्याला, मावळत्या सूर्याला, अस्ताला जाणाऱ्या सुद्धा सूर्याला। आम्ही कधी कधी उगवत्या सूर्याला नमस्कार करतो, अस्ताला जाणारा कोण करतो? पण योगी असतो, संत असतो, साधू असतो, तो अस्ताला जाणाऱ्या सूर्याला सुद्धा नारायणाला नमस्कार करतो। बाबा उद्या पुन्हा ये, येणार आहे, पण आपण सांगायचं पुन्हा ये, मला उठव।
एक दिवस असं झालं, पंच उत्सवकाली पहाटे गेला आणि त्याने ओंजळी भरली पाण्याची अर्घ्यदान करण्यासाठी, आणि बघितलं तर त्या ओंजळीमध्ये एक छोटासा मासा आलाय पाण्यात. तो आश्चर्यचकित झाला राजा, चकित मनी तो झाला नृपती. मी सगळं म्हटलं नाही ते वेळेअभावी, आणि बघत राहिला तेवढ्यात तो जलचर छोटासा बोलू लागला, म्हणाला, रक्षण करीसी जरी का माझे, मीही रक्षण जीवन तुझे. माझं रक्षण कर राजा तू, तुझं रक्षण मी करीन. देवाणघेवाण एकामेका सहाय्य कर अवघे जग. राजाला चमत्कार वाटलाय. आता बोलायचं काय, ठीक आहे तू म्हणतोस तसं करीन मी. त्याप्रमाणे राजाने केलं की मासा तो छोटासा होता, त्याला आपल्या कमंडलूत घातलं, झाडी असते पाण्याची कमंडलू, त्याच्यात टाकलं, येऊन गेला. पण दिसा मासाने ते कमंडलू त्याला छोटं पडायला लागलं. कमंडलू ही पडू दाय न्यून, दिसा मासा ते वाढे जलचर. वाढायला लागला तो मासा, वाढतोय, त्या कमंडलूत कसा मावणार एवढासा. राजाला टेन्शन की आता याला कुठे देऊ, म्हणून त्याने केलं एक तलाव मोठा बांधला, त्याच्यात सोडला. घरी वाढतोय, तलाव कमी पडतोय, मग मोठं सरोवर त्याच्या राज्यात होतं, त्या सरोवरात मोठ्या तळ्यात नेऊन टाकला. घरी वाढतोय, त्यावेळी त्या माशालाही समजून चुकलं, राजा जरा संकटात आहे, धर्म संकटात. म्हणून तो मोठा झालेला मासा राजाला सांगतोय, हे राजन, आता तू असं कर, मी दिवसेंदिवस मोठा होणार आहे, या तलावात आणि सरोवरात मी राहू शकत नाही. तू मला समुद्रात, महासिंधू मध्ये मला सोड, समुद्रात नेऊन टाक, तिथे माझं तीच जागा योग्य आहे. आणि एक सांगतो तुला राजन, तुझ्यावर ज्यावेळी संकट येईल त्यावेळी मला हाक मार, मी धावून येईल. आणि त्यावेळी त्या माशाने त्याला सांगितलं, मासा म्हणजे नारायण मत्स्यावतार, ही एक कथा, दुसऱ्या कथा आहेत आणि पण ही कथा मी निवडली आहे. तर त्या माशाने सांगितलं, राजा ऐक माझं वचन. विराट तो मासा सांगतोय, काही काळानंतर आता कल्पांत होणार आहे, हे सगळं नष्ट होणार, महाप्रलय येणार, पूर येणार मोठा, आणि सगळं जाणार आहे. राजा तू एक काम कर, सावधान होऊन माझं वचन ऐक. तू काय कर, वनस्पतींचे सॅम्पल्स, प्रजाती म्हणतात त्याला, ज्याच्यापासून पुढची निर्मिती होणार आहे. आपण जसं पिकाचं भात ठेवतो ना, पिकाला पुढच्या चांगलं चांगलं काढून भात ठेवतो किंवा दाणे ठेवतो आपण पुढच्या पिकासाठी, तसं हे पिकासाठी, पुढच्या पिकासाठी तू निवडून काही वनस्पती, माणसांच्या, जनावरांच्या 84 लक्ष योनी ज्या सांगितल्या, त्यांच्या प्रजाती तू एका नावेत काढून ठेव. जड करी तयार करी एक नौका, आणि त्याच्यात त्या सगळ्या प्रजाती ठेव, आणि मला हाक मार. तुला वाटलं की मला हाक मार, मी तुझ्या आज्ञेला धावून येईन, आणि तुझं रक्षण त्या नावेसकट सगळ्यांचं मी करेन. मासा गेला. राजा विचार करतो, मला कोण महामानव आहे, कोण देवात्मा आहे का माहीत नाही, पण असेल कदाचित, कारण चमत्कार तर दिसतोय, दिवसेंदिवस वाढतो आहे. आणि त्या माशाने सांगितल्याप्रमाणे, त्या मत्स्य रूपातील नारायणाने सांगितल्याप्रमाणे काही कालांतराने, काही कालाने प्रलय झाला मोठा. प्रलय झाल्यावर सगळं गेलं, पूर आल्यावर. आणि काय आता उत्तराखंडाला आणि कुठे आसामला वगैरे या दिवसात पूर येतो पावसामुळे, आपण बघतो टीव्हीवर, पोस्ट बघतोय, सगळं वाहून जात आहे सगळं. परमेश्वराची कृपा असली ते जगले, ज्यांचं गेलं संपलं ते गेले. प्रलय झाला, आणि याने सगळं नावेत भरून ठेवलाय, सगळ्या प्रजाती, सगळ्या 84 लक्ष. माशाचं ध्यान केलं, हे देवात्मा, हे परमात्मा, हे नारायणा, धाव आता तू. या प्रसंगी धावा सुरू केला त्याने, राजाने, आणि तो मासा समुद्रातून वाट काढत त्याच्यापर्यंत आला, आणि त्या नावेची दोरी आपल्या तोंडात धरून त्याने अलगद नाव ती समुद्रावर तरंग ठेवली, कुठेही वाहू दिली नाही, भरकटत जाऊ दिली नाही. थोड्या दिवसांनी, काही कालांतराने तो प्रलय संपला.
जातो, पण आल्याबरोबर काय काय घेऊन जाईल सांगता येत नाही. तो ओसरल्यावर मग दिसतं सगळीकडे वाट लागलेली आहे. याची नाव मात्र चढली त्या नारायणामुळे, मत्स्य रूपातल्या नारायणामुळे. आणि नंतर सगळं निमुटोळ झाल्यानंतर पुन्हा पृथ्वी तलावर त्या सगळ्या प्रजाती स्थापित केल्या. त्या सत्यव्रत म्हणजे त्या मनु ऋषीने, राजाने, आणि त्यांच्यापासून ती निर्मिती झाली. ते आम्ही तुम्ही सारेजण, अशी ती कथा आहे. भगवंताला हाक मानावं, भगवंत आला. भगवंताने वचन दिलं होतं कृष्णाने पार्थाला की संभवामी युगे युगे, ज्या ज्यावेळी संकट येईल, धर्माची स्थापना करण्यासाठी मी येईल. त्याप्रमाणे तो मत्स्य रूपाने येऊन सगळ्यांचं रक्षण केलं आणि पुन्हा जीवसृष्टी ही पुनर्जन्मित झालेली अशी एक गोष्ट आहे. दुसरी एक कथा आहे, शंखासुर आपण बघतो दशावतारात. वेद चोरून नेले ब्रह्मादेवाचे आणि समुद्रात गेला, पाताळात गेला. ब्रह्मदेवाने विष्णूचा धावा केला, आता बाबा तूच काम कर हे. शेवटी त्याला शोधून त्या शंखासुराला, हयग्रीव नावाचा आणि एक राक्षस, त्याची कथा आहे, त्याने वेद नेलं, अशी कथा आहे. पुराणातल्या कथा आहेत त्या. आणि या भगवंताने ते वेद त्याने चोरून नेलेले आणून पुन्हा आपल्या ब्रह्मदेवाला दिलेले आहेत, अशी कथा आहे. माशाच्या रूपाने गेला भगवंत, अवतार तोच माशाचा, मत्स्य अवतार. आणि तिथे जाऊन त्यांच्याबरोबर युद्ध करून त्याने वेद आणले आणि नारायणाने त्या वेदांचं रक्षण करून महाविष्णूने ते पुन्हा पुनर्स्थापित केले, प्रस्थापित केले, प्रतिष्ठापित केले. अशा त्या पुराणातल्या गोष्टी. सारांश आणि थोडक्यात मुद्दा असा की भगवंताला जेवढ्या तळमळीने आपण हाक मारू, एवढ्या तळमळीने भगवंताने आपल्याला दिलेलं वचन अर्जुनाच्या माध्यमातून, अर्जुन आमचा प्रतिनिधी, सगळ्यांचा लीडर, प्रतिनिधी, रिप्रेझेंटेटिव्ह, त्याला दिलेलं वचन की संभवामी युगे युगे, मी पुन्हा पुन्हा जन्म घेईन सज्जनाच्या रक्षणासाठी, धर्माच्या प्रतिष्ठापनेसाठी आणि दुर्जनाच्या अधर्माच्या नाशासाठी. तू फक्त मला तळमळीने हाक मार, मी तुझ्यासाठी आहे. म्हणून देवाची द्वारी उभा देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देणे मुक्तिचारी साधुरेला, देणे मुक्तिचारी साधुरेला, साधुरेला, देवाची द्वारी देवाची द्वारी, देवाची द्वारी, देवाची
देवी माता की जय। सत्य सनातन